जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे टेक-पीबी एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला जो आजचा व्हिडिओ नाही तो एकदम खास होणार आहे। आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही फुल कडक बर्थडे स्पेशल व्हिडिओ एडिटिंग कशा प्रकारे करू शकाल ते सुद्धा आपल्या मोबाईलमध्ये। तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे। व्हिडिओची सर्व माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। नेहमीप्रमाणे गुगल फॉर्मची लिंक आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे। पुढे व्हिडिओमध्ये जो काय पासवर्ड असेल तो तुम्हाला तिथे टाकून घ्यायचा आहे। तिथे तुम्हाला बिटमॅप, प्रोजेक्ट लिंक, शेक इफेक्ट, मटेरियल एकदम सर्व काही एकदम फ्री मध्ये भेटून जाईल। आणि मित्रांनो, आपण आजची एडिटिंग जे ते आपण आपल्या अलाइट मोशन ॲप मध्ये करणार आहे। जर अलाइट मोशन ॲप जर तुमच्याकडे नसेल तर ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल। टेलिग्राम वरती पिन केलेली फाईल आहे। आणि मित्रांनो, अजून या तुम्ही आपल्या इंस्टाग्राम वरती फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्राम वरती फॉलो करा। इंस्टाग्राम वरती तुम्हाला जे आपली व्हिडिओचे जे अपडेट्स असतील ते कळत जाईल। आणि मित्रांनो, अजून या व्हिडिओला लाईक आणि कमेंट केली नसेल ते सुद्धा करून घ्या। चॅनलवरती फर्स्ट टाइम आला असाल तर चॅनल सबस्क्राइब करायला विसरू नका आणि त्याच समयाने बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। चला तर मित्रांनो, या व्हिडिओ एडिटिंगला जर वेळ न घालवता सुरू करूया। माझा पॅटर्नच वेगळा आहे। ओके, तर मित्रांनो, तशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्या स्वागत आहे। म्हणजे आपल्या अलाइट मोशन ॲपची विंडोवरती यायचं आहे। ओके, तर इथे आल्यानंतर जी मी तुम्हाला जी ती बिटमार्कची एक जी लिंक दिली आहे ती तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायची आहे। ओके, तर मित्रांनो, इथे इम्पोर्ट केल्यानंतर इथे तुम्ही बघाल की इथे जो तुम्हाला हाफ जो रेडी व्हिडिओ असेल तो दिलेला आहे। इथे तुम्ही बघता जो रील स्टार आहे तो PNG सुद्धा मी जो तो तुम्हाला इथे ऑलरेडी दिलेला आहे। ओके, तर मित्रांनो, आता तुम्हाला काय करायचं, स्टार्टिंग पोझिशनला यायचं। आता इथे तुम्ही बघाल की वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा इथं भावा लिहिलेलं आहे। तर आता तुम्ही ते जर तुम्हाला वेगळं भावाच्या ऐवजी जर तुम्हाला दुसरं काही लिहायचं असेल तर ते तुम्ही कशा प्रकारे लिहाल, तर सिम्पली तुम्हाला त्या भावाच्या PNG वरती जो तो इथे तुम्हाला फर्स्ट नंबरवरून अशा प्रकारे तिसऱ्या नंबरला तुम्हाला इथे जो तो PNG भेटेल। तर इथे तुम्हाला काय करायचं आहे, एडिट टेक्स्टमध्ये जायचं। ओके, तर इथे एडिट टेक्स्टमध्ये आल्यानंतर इथे जो तो तुम्हाला दुसरं नेम जे आहे ते टाकून घ्यायचं आहे। ओके, तर इथे जो मी दुसरा नेम टाकतो। ओके, इथे तुम्ही बघता इथे जो मी दुसरा नेम टाकलेला आहे। आणि मित्रांनो, इथे तुम्हाला जेव्हा तुम्ही म्हणजे हा जो प्रोजेक्ट असेल तो ओपन कराल तर तुम्हाला जो एक एरर येतं, म्हणजे तर हा फॉन्ट तुमच्याकडे नाही। तर तो फॉन्ट जर तुमच्याकडे नसेल तर मी काय करेल, त्याची जी हे आहे म्हणजे एक PNG असेल तो जो तुम्हाला म्हणजे एक फॉन्ट असेल तो तुम्ही तुम्हाला मटेरियलच्या फोल्डरमध्ये देऊन देईल। आता तुम्हाला जे ते फॉन्ट ॲड करण्यासाठी काय करायचं, त्या PNG वरती टच करायचं, कुठल्या सुद्धा टेक्स्टवरती एडिट टेक्स्टमध्ये यायचं। ओके, ते आल्यानंतर आता तुम्हाला इथे बघता हा पॉपिन्स ब्लॅक हा वाला जो तो फॉन्ट मी यूज केलेला आहे। तर इथे विवॉल फॉन्टवर जायचं, ह्या 3 लाईनवरती जाऊन इम्पोर्ट फॉन्टमध्ये जायचं। ओके, तर इथे इम्पोर्ट फॉन्ट आल्यानंतर हे जे 2 फॉन्ट असेल हे जे मी तुम्हाला इथे दिलेलं आहे तर सिलेक्टचे ऑप्शन दिले करून ह्या फॉन्टला जो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं आहे। ते ॲड केल्यानंतर सर्चमध्ये जायचं आणि ते तुम्हाला पॉपिन्स हा फॉन्ट सर्च मारायचा आणि हा वाला तो फॉन्ट आहे। ओके, तर इथे तुम्ही बघता जो आहे तुम्हाला जो इथे मी फॉन्ट दिलेला आहे तर ह्याला सुद्धा जो तुम्ही सेम फॉन्ट यूज केलेले इथे तुम्ही बघू शकता। आता तुम्हाला काय करायचं आहे, स्टार्टिंग पोझिशनला यायचं। इथे तुम्ही बघता इथे जो तुम्ही नेम चेंज केलेला आहे। आता इथे रील स्टारच्या जागी तुम्हाला समजा जर तुम्हाला इथे एडिटिंग किंग टाकायचं असेल तर ते कशा प्रकारे टाकेल, तर इथे सगळ्यात आधी तर रील्स कट करा, ह्या होते अशा प्रकारे दाबून धरा आणि इथे एडिटिंग लिहा। ओके, इथे एडिटिंग लिहिल्यानंतर आता ह्याच्या जे खालचं आहे त्यावरती लिहा किंग। ओके, तर इथे आपण जे तो कॅपिटल करूया लेटर। ओके, इथे बोस्ट जो तो एडिटिंग किंग हा PNG मी इथे केलेला आहे। तर आता इथे जो ऑलरेडी ते तुमचा जो तो म्हणजे जे ते ऑलरेडी जो तो सेट होऊन जाईल। ओके, तर इथे तुम्ही बघता इथे आता जे मी सर्व जे ते तुम्हाला इथे चेंजेस करून दाखवाय। इथे तुम्ही कुठलेही टाकू शकता, इंस्टाग्राम किंग किंवा यूट्यूब किंग हे सर्व काही इथे तुम्ही टाकू शकता। तर आता तुम्हाला जे ह्याच्या मागं जो तो एक इमेज ॲड करायचा आहे आणि त्याला जो जी ओबेसिटी असेल ती कमी करून घ्यायची आहे। ओके, तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचा जो बड्डे बॉय असेल त्याचा एखादं इमेज ॲड करा। इथे 3 डॉटवर जाऊन ह्याला फिल स्क्रीन करा आणि इथे ब्लेंडिंग अँड ओबेसिटीवर जायचं आणि ह्याची जी ओबेसिटी आहे ती अशा प्रकारची ती तुम्हाला कमी करत राहायची। आधी व्हिडिओच्या एंडला जावा, म्हणजे ह्या रील स्टारपर्यंत या आणि ह्या वरती इथपर्यंत तुम्हाला हे आणून घ्यायचं आहे आणि ओबेसिटीवर जाऊन ह्याची जी ओबेसिटी आहे ती तुमच्या अनुसार जी आहे ती ठेवू शकता।
ओके एवढं. पण तुम्हाला त्याआधी जे ते इथे जे मी नेम लिहिलं आहे ते मी चेंज करतो, कारण जे ते सूट होणार नाही. ओके इथे मी रील्स लिहिलेलं आहे आणि खालच्या साईडला जे ते मी स्टार लिहितो. ओके ते इथे जो आहे तो मी स्टार लिहून घेतलेला आहे. आता तुम्ही ते बघाल की इथे जो आहे तो इमेजच्या म्हणजे हे जे आपला टेक्स्ट आहे त्याच्यावर आपला जो इमेज आलेला आहे. तर ह्याला जे ते ब्लॅक साईडला जे ते आपल्याला टाकायचं आहे, तर हे अशा प्रकारे 2 लेयरच्या मधोमध टच करा आणि ह्याला अशा प्रकारे खालच्या साईडला आणून घ्या. ओके तर आता तुम्ही ते बघू शकता तुमचा जो बड्डे बॉय असेल त्याच्यावर कशा प्रकारे ते PNG दिसत आहे. ओके तर अशाच प्रकारे तुम्ही तुमच्या बड्डे बॉयचा व्हिडिओ करू शकता. इथे सुद्धा नेम चेंज करू शकता. तर आता इथे जे ते आपल्याला एक ओव्हरले इफेक्ट ॲड करायचा आहे. ओव्हरले इफेक्ट ॲड करण्यासाठी स्टार्टिंग पोर्शनला या, प्लस ते जाऊन इमेज अँड व्हिडिओमध्ये जावा आणि व्ह्यूवर जिथे जाऊन त्या फोल्डरमध्ये जाऊ जिथे तुमचे सर्व मटेरियल असतील आणि अशा प्रकारचा जो मी तुम्हाला ओव्हरले इफेक्ट दिला असेल तो ॲड करून घ्या. तिथे ॲड केल्याने ह्याला अशा प्रकारे झूम करा. ब्लेंडिंग अँड ओबेसिटीमध्ये जाऊन लायटर नॉईज जाऊन स्क्रीन. तिथे स्क्रीन केल्याने ते तुम्ही बघू शकता कशा प्रकारे जो आपला जो इमेजवर जो इफेक्ट आले तो कशा प्रकारे दिसत आहे. तर ह्या पोझिशनला ओव्हरलेचा जो एक्स्ट्रा पार्ट असेल तो इथून कट करून घ्या. ओके ते इथे कट केल्यानंतर आता जे इथे तुम्हाला इथे जे होते एक इमेज ॲड करायचं आहे. ओके तर आता मी डेमोमध्ये वेगळा आणि ते वेगळा म्हणजे रँडमली जे इथे कुठलेही इमेज जो आहे तो मी सिलेक्ट करत आहे. ओके तर अशाच प्रकारे जे इथे तुम्हाला जी इमेजेस मी तुम्हाला दिले असतील किंवा तुमच्या बड्डे बॉयचे जर तुम्हाला वेगळे इमेज ॲड करायचे असतील तर तुम्ही इथून ॲड करू शकता. ओके अशा प्रकारे जे ते जेवढे काही इमेजेस असतील ते जे ते लवकर जे ते ॲड करून घेतो. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही अजून हे व्हिडिओ लाईक आणि कमेंट केलं नसेल ते सुद्धा करून घ्या. सबस्क्राईबसुद्धा केलं नसेल ते सुद्धा करून घ्या. ओके तर आता जो आपला अजून एक जो इमेज असेल तो बी ॲड करून घेतो. तर आपला जो सेकंड इमेज असेल तो इथे असेल. ओके तर मित्रांनो आता जो आहे तो आपला हवाला लास्ट एक इमेज राहिलेला आहे. तर हा सुद्धा जे ते मी ते ॲड करून घेतो. ओके तर इथे ॲड केल्यानंतर आता जे ते आपल्याला जे मेन म्हणजे ते इथे जो आहे तो एक PNG ॲड करायचं आहे. ओके तर त्यासाठी तुम्हाला इथे व्ह्यूवाली इथे जाऊन त्या फोल्डरमध्ये यायचं. ब्लॅक शॅडोची जी PNG असेल ती तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. ॲड केल्यानंतर व्हिडिओच्या एंडला जावा. या ऑप्शन इथे टच करू. ह्याला सुद्धा जे ते व्हिडिओच्या एंडपर्यंत आणून घ्या. आणल्यानंतर ह्याला अशा प्रकारे तुम्ही इथे झूम करून घ्या. झूम केल्यानंतर ह्याला करेक्टली जो आहे तो तुम्हाला इथून सेट करून घ्यायचा आहे. आता ह्यावरती जे ते तुम्हाला जो आहे तो एक PNG ॲड करायचा आहे. इथे म्हणजे इथे टोटल तुम्हाला 3 PNG दिले. एक म्हणजे तर अण्णा आणि एक भावा आणि एक दादा. तर या तिन्हीमधले जे ते तुम्ही कुठलेही ॲड करू शकता. तर आता हा जो आपला बड्डे बॉय असेल त्याचं नाव अण्णा आहे. तर मी हावाला जो PNG असेल तो ॲड करून घेतो. ॲड केल्यानंतर इथे टच करून ह्याला सुद्धा जे ते मी व्हिडिओच्या एंडपर्यंत आणून घेतो. आणि इथे तुम्हाला आता काय करायचं मुवमेंट असं जाऊन 3rd नंबरचे ऑप्शन जायचं. इथून तुम्हाला ह्याला अशा प्रकारे छोटं करून घ्यायचं आहे. छोटं केल्यानंतर ह्याला जे ते तुम्हाला अशा प्रकारे ॲडजस्ट करून घेतं. आता तुम्ही ते बघू शकता आपला जो PNG आहे तो इथे म्हणजे जो PNG व शॅडोवरती कशा प्रकारे ते दिसत आहे. तर आता जे ते आपल्या ह्यामध्ये एक शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर तो अप्लाय करण्यासाठी इथून बॅक येतं. टेक PB शेक इफेक्टची लिंक असेल तर तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायची आहे. ओके तर मित्रांनो इथे इम्पोर्ट केल्यानंतर हा जो फर्स्ट नंबरचा जो इमेज असेल त्यावर टच करा. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन कॉपी फेड याला. कॉपी फेड यानंतर परत टेक PB बिटमार्क प्रोजेक्टमध्ये जावा. थोडंसं अशा प्रकारे पुढे स्क्रोल केल्यानंतर इथे तुम्हाला एक स्मॉल ड्युरेशनचा जो इमेज असेल तो बघायला भेटेल. तिथे तुम्हाला हावाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके तर आता तुम्ही ते बघू शकता कशा प्रकारे आपला दिसणार आहे. तर आता जो सेकंड आपला जो इमेज असेल त्यासुद्धा जो इफेक्ट असेल तो तुम्हाला इथून कॉपी करून घ्यायचा आहे. तर हा जो इफेक्ट आहे तो थोडा लॅग इफेक्ट आहे. ह्याने काय तुमच्या फोन जो आहे तो थोडासा लॅग मारेल आणि एक्सपोर्टिंगला सुद्धा एक प्रॉब्लेम येईल. तर तो प्रॉब्लेम तुम्हाला कशा प्रकारे म्हणजे सॉल्व्ह करायचा आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. ओके तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर इथे अशा प्रकारे इथे जेवढे काही इमेज असतील त्यामुळे तुम्हाला हावाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके तर मी ते पेस्ट करून घेतो. ओके तर मित्रांनो इथे इफेक्ट पेस्ट केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे आपला जो व्हिडिओ असेल तो इथे बनवून रेडी झालेला आहे. आता तुम्हाला स्टार्टिंग पोर्शनला येतं सेटिंगची शिवाय शेअरचे ऑप्शन ते टच करायचं. हे ॲरोवरती जाऊन इथे तुम्हाला एक्सपोर्ट ड्युरेशन 720 HD ठेवायची आहे आणि याची जी क्वालिटी असेल ती फुल असेल. तर ह्याला जे येते अशा प्रकारे थोडंसं कमी करून घ्यायचं आहे. नेहमी जे येते मी तुम्हाला इथे फुल करायला सांगतो आणि रेझोल्यूशन 180 PED ठेवा म्हणतो. पण ह्यावेळेस जे 720 ठेवायचं आणि अशा प्रकारे क्वालिटी थोडीशी कमी करून घ्यायची. ओके तर एवढं ठेवल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे तुमचा जो व्हिडिओ असेल त्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. ओके तर मित्रांनो आजची व्हिडिओ बस एवढंच. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा लागला कमेंटमध्ये कळवा. लाईक आणि सबस्क्राईब करायला सुद्धा नका. आपण भेटूया एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.